आज अंगारकी संकष्टी सगळ्या आमच्या गणेश भक्तांक म्हणजे सगळ्यांच्यो आमच्या वतीन सगळ्यांक शुभेच्छा। आज अंगारकी संकष्टी निमित्त आज आमचे नाईकनगर विकास मंडळ आणि हांगा सिद्धिविनायक देवस्थान आमी हांगा आसात। आज तुम्ही पळयता आसतले सगळे भक्तगण आसात ते सकाळ पासून हांगा लाग लागलेले आसा, बरीच लाग लागलेली आसा, दर्शन घेवपाक बरेच भक्तगण येत आसा। आणि हो अंगारकी संकष्टीचो असो दीस आसा की हाका लोक मुद्दम पयसल्यान आपले अभिषेक करपा खातीर किंवा दर्शन घेवपा खातीर येत आसतात। आणि हांव ह्याक म्हाका दिसता अंगारकी संकष्टी ह्या वर्सा 2-3 अंगारकी संकष्टी आयिल्ली आसा। ही आमची दुसरी अंगारकी संकष्टी ह्या वर्सांतली जाल्ली आणि मेन आनी गावपाचें आसा। अंगारकी आणि विनायकी आमी दत्ताचपुरम मंगळवार आमचो ह्या सिद्धिविनायक देवस्थानान बऱ्या व्हड दबाज्यान आमी साजरो करता। आज संकष्टी आसा। आज अंगारकी संकष्टी निमित्त आमचे 8 आमचे भजन आसतले, आमचे महिला मंडळ आसा त्यांचे भजन आसता किंवा ज्येष्ठ नागरिक त्यांचे भजन आसता। सिद्धिविनायक देवस्थान नाईकनगर आज अंगारकी संकष्टी आहे। त्या प्रीत्यर्थ विशेष म्हणजे वर्षातून यंदाच्या वर्षी 3 अंगारकी संकष्टी आहे। त्या अंगारकी संकष्टीचं विषय म्हणजे जे काही संकष्टी प्रत्येकावर येणारे संकटे असतील ते सगळे दूर होण्याकरता म्हणून गणपतीचे व्रत आहे। हे गणपतीचे व्रत केल्यामुळे प्रत्येकावर येणारे संकटे असतील ते सगळे दूर होतात असे विश्वास आहे। आणि प्रत्येक जणांचे गणपती हे दैवत आहे, प्रिय दैवत आहे। त्यामुळे या संकष्टीचे विशेष म्हणजे प्रत्येकांचे संकट दूर होण्याकरता म्हणून हे व्रत करायचं आहे। हे विशेष म्हणजे मंगळवार येण्या कारणामुळे अंगारकी म्हणून याचे विशेष आहे।